रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। शिवसैनिकाने एवढ्या वर्ष शिवसेना घडवण्यासाठी जे कष्ट घेतले, घाम गाळला, त्यामुळे शिवसैनिकांना मिळालेला पुरस्कार आहे हा एका व्यक्तीचा। कोण जर आपलं स्वतःच्या कुटुंबाचं जर शिवसेना म्हणत असेल तर ते आता सिद्ध झालं आहे। ही शिवसेना जी आहे ते शिवसैनिकांनी घाम गाळून जी निर्माण केली त्यांना हे चिन्ह आणि नाव मिळालं आहे। अतिशय आनंदाची गोष्ट आहे। उद्धव ठाकरे सेनेला हा चपराक आहे नको दे, चपराक किती बसले, आता गालावर जागा नाही राहिली चपराक मारायला। आणि ते दुसरं आहे ना, माशी बोललं माकड सिंधुदुर्गात आलाय, हा ते म्हणत जा आता धमाका कोणी उडवला बघ, चांगलाच धमाका आहे। त्याला शेपटीला ना जसं रावणाला हे बांधलं होतं ना शेपटीला, तसं याच्या शेपटीला सिंधुदुर्गवासियांनी जे लावायचं ते लावलं आणि धमाका उडून टाकला। शिवसैनिकाने एवढ्या वर्ष शिवसेना घडवण्यासाठी जे कष्ट घेतले, घाम गाळला, त्यामुळे शिवसैनिकांना मिळालेला पुरस्कार आहे हा एका व्यक्तीचा। कोण जर आपलं स्वतःच्या कुटुंबाचं जर शिवसेना म्हणत असेल तर ते आता सिद्ध झालं आहे। ही शिवसेना जी आहे ते शिवसैनिकांनी घाम गाळून जी निर्माण केली त्यांना हे चिन्ह आणि नाव मिळालं आहे। अतिशय आनंदाची गोष्ट आहे। उद्धव ठाकरे सेनेला हा चपराक आहे तुम्ही मानता नको दे, चपराक किती बसले, आता गालावर जागा नाही राहिली चपराक मारायला। आणि ते दुसरं आहे ना, माशी बोललं माकड सिंधुदुर्गात आलाय, हा ते म्हणत जा आता धमाका कोणी उडवला बघ, चांगलाच धमाका आहे। त्याला शेपटीला ना जसं रावणाला हे बांधलं होतं ना शेपटीला, तसं याच्या शेपटीला सिंधुदुर्गवासियांनी जे लावायचं ते लावलं आणि धमाका उडून टाकला। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।